नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। पालकमंत्र्यांचं सुपरफास्ट काम, सिंधुदुर्गात मार्केट यार्ड होणार आणि चौकुळी प्रश्नाबाबत मंत्री केसरकरांची मोठी माहिती। आता पाहूया सविस्तर बातम्या। विजयदुर्ग किल्ल्यावरच्या नव्या प्रकल्पाची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली। याचवेळी आमदार नितेश राणेंचं भरभरून कौतुक देखील केलंय। पाहूया। मी आधी टॅलेंट सर्च जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदेशजी सावंत जो उपक्रम चालवतात या ठिकाणी आणि सांबरे साहेबांचं मार्गदर्शन त्यांना लाभतं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो। आणि ज्या प्रकारे ते मतदारसंघामध्ये काम करतायत त्याचं मनापासून कौतुक करतो। छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग आहे, हे अनेक लोकांना माहिती नाही। त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरच अतिशय सुंदर असा प्रकल्प होतोय आणि त्याचं सगळं श्रेय हे आदरणीय नितेशजींना आहे। त्या ठिकाणी आंग्रेंचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल आणि पर्यटकांना येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा असतात त्यासुद्धा त्या ठिकाणी निर्माण होत आहेत। अतिशय चांगलं काम मच्छीमारांसाठी चालू आहे, अतिशय चांगलं काम पर्यटनासाठी चालू आहे। दोन्ही जे मोठे धबधबे आहेत नापणे आणि सावडाव त्याच्या विकासाचं काम चालू आहे। देशी गायींवर संशोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून कणकवलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि फोंडा इथं भाताच्या रिसर्चचं काम आणि भाताच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं याचं कामसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे। त्याच्यासाठी आर्मीची निर्मिती केली आहे, त्याच्यामध्ये वैभववाडीला कणकवलीला दोन्ही ठिकाणी याची केंद्र आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो। अधिकारी जिल्हास्तरीय अधिकारी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी जनता दरबार सुरू आहे। म्हणजे काही जणांचं म्हणणं आहे की जनता दरबार घेण्यामध्ये उशीर झालेला आहे। तो असला तर या जनता दरबारामधनं जर काही लोकांची प्रयत्न केले तर खरोखर हा जनता दरबार यशस्वी झाला असं म्हणता येईल। कोकण साध लाईव्हसाठी लवमाडेश्वर सिंधुदुर्ग। राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांच्या सौजन्यानं सालाबाद प्रमाणे यंदाही सिंधुदुर्ग वासियांसाठी अल्प दरात बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे। सिंधुदुर्ग युवा ग्रुप पिंपरी चिंचवड यांच्याद्वारे हा उपक्रम राबवण्यात येतोय। गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या कोकणवासी गणेश भक्तांची प्रवासादरम्यान होणारी गैरसोय, वाढलेले तिकीट दर यामुळे पडणारा भूर्दंड आदी लक्षात घेऊन अर्चना घारेपरब कोकणातील लोकांसाठी लक्झरी बस उपलब्ध करून देतात। दरवर्षी गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी अर्चना घारे यांचा पुढाकार असतो। सिंधुदुर्ग युवा ग्रुप पिंपरी चिंचवड यांच्याद्वारे अल्पदर आकारून हा उपक्रम राबवण्यात येतो। यंदाही 4 ते 6 सप्टेंबर यावेळी पिंपरी चिंचवड येथून या गाड्या सुटणार आहेत। पिंपरी चिंचवड, नवले पूल, पुणे कोल्हापूर गगनबावडा, कुडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग असा प्रवास मार्ग असणार आहे। खास गणेशोत्सवासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या सिंधुदुर्ग वासियांना ही अल्प दरात म्हणजे 750 प्रति प्रवासी
अशी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे। तुळजा भवानी मंदिर शेजारी लांडेवाडी चौक भोसरी पुणे येथून संध्याकाळी 6 वाजता बस सुटणार असून या उपक्रमाचा सिंधुदुर्गवासियांनी लाभ घ्यावा असं आवाहन अर्चना घारेपरब यांनी केलं आहे। शिवसेनेचे सचिव आणि नवनिर्वाचित आमदार आदरणीय मिलिंदजी नार्वेकर साहेब यांचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड अशा प्रकारचा दौरा हा उद्या मंगळवार 13 ऑगस्ट सावंतवाडी मतदारसंघापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे। सकाळी 10 वाजता सावंतवाडीचं जे हायवेवरचं आराध्य जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये 10 वाजता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडी या 3 तालुक्यातली आणि त्या मतदारसंघाची बैठक त्या ठिकाणी होणार आहे। या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचं जे काय त्या मतदारसंघाबद्दलचं जे मत आहे ते म्हणणं आहे ते त्या ठिकाणी ऐकून घेतलं जाणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येकाशी त्या निमित्तानं संघटनेबाबत संवाद, कोणाला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी याबाबतची सुद्धा चर्चा ही 1 to 1 म्हणजे प्रत्येकाच्या बरोबर चर्चा करून त्या निमित्तानं होणार आहे। दुसरी कुडाळ मतदारसंघाची जी बैठक आहे ती दुपारी 12 वाजता मंगळवार 13 ऑगस्ट दुपारी 12 वाजता कुडाळच्या लेमन ग्रास हॉटेलमध्ये त्या ठिकाणी ही बैठक होणार आहे। कुडाळ मालवण मतदारसंघातील कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी चर्चा त्या निमित्तानं होईल। त्या मतदारसंघातल्या संघटनेच्या बाबतीमध्ये, उद्याच्या विधानसभेच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये आणि इतर एकूण सर्वच विषयांवर चर्चा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मगाशी म्हणालो मंगळवारी जी आराध्यमध्ये जशी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातली बैठक आहे त्याच पद्धतीची बैठक कुडाळ मालवणच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होणार आहे। आणि दुपारी 2:30 वाजता कणकवली, देवगड, वैभववाडी हा जो काही मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा 2:30 वाजता विजय भवनमध्ये ही बैठक त्या ठिकाणी होणार आहे आणि या बैठकीमध्ये सुद्धा या मतदारसंघातील उमेदवारीबाबत चर्चा, या मतदारसंघातल्या संघटनेबाबत चर्चा, एकंदरीत संपूर्ण म्हणजे शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, घटक पक्ष असतील या सगळ्यांच्या बाबतीमध्ये याबाबतचं जे कार्यकर्त्यांचं मत आहे, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मत आहे त्यांच्याशी चर्चा आणि संवाद करून तशा प्रकारची तीही बैठक 2:30 वाजता त्या ठिकाणी होईल। संध्याकाळी 4 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं म्हणजे ते पुढच्या दौऱ्याकडे म्हणजे रत्नागिरी रायगडच्या दिशेनं त्या ठिकाणी निघतील। खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार या संपूर्ण शिवसर्वेक्षण अभियान या ठिकाणी सुरू आहे आणि या शिवसर्वेक्षण अभियानाच्या माध्यमातून थेट कार्यकर्त्यांशी संवाद आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जबाबदार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर ही जबाबदारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि म्हणून हे अभियान मंगळवार, बुधवार 13-14 अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रभर त्या ठिकाणी अभियान आहे आणि म्हणून त्याचेच एक भाग म्हणून आज उद्या त्या ठिकाणी शिवसेनेचे सचिव नवनिर्वाचित आमदार मिलिंदजी नार्वेकर हे त्या ठिकाणी सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येतात। त्यांच्या समवेत नगरसेवक मुंबईचे बाळा नर हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या समवेत उपस्थित असणार आहेत। अशा पद्धतीनं एक म्हणजे कार्यकर्त्यांशी थेट संवाद, आजची संघटनेतली असलेली परिस्थिती आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये जो महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा महाविकास आघाडीचा जो भगवा फडकवायचा आणि पुन्हा एकदा या राज्याचे पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायचं आहे आणि हे ध्येय ठेवून, हे स्वप्न त्या ठिकाणी ठेवून अशा पद्धतीनं शिवसेनेनं त्या ठिकाणी अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि मला विश्वास आहे की या सगळ्या अभियानामध्ये संघटनेतले सर्व जबाबदार पदाधिकारी हे त्या ठिकाणी असतीलच। या जिल्ह्यातल्या जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद सुद्धा या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि अभियानाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळेल। खरं तर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी म्हणजे तिन्ही जिल्हा प्रमुख, सावंतवाडी मतदारसंघाचे बाबुरावजी धुरी,
कुडाळ मालवणचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते आणि कणकवली या मतदारसंघात संदेश पारकर तिन्ही जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी असतील. त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, तालुका प्रमुख त्याच्यामध्ये असतील आणि त्याचबरोबर विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, माजी, त्याचप्रमाणे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे या निमित्तानं त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतील. सकाळी 10 वाजता सावंतवाडी मतदारसंघामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आराध्य या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. 12 वाजता कुडाळच्या लेमन ग्रास या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी कुडाळ मालवणची बैठक होणार आहे. तिथल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि 2:30 वाजता दुपारी विजय भवनमध्ये कणकवलीला त्या ठिकाणी या मतदारसंघाची बैठक होणार आहे. या मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि म्हणून एक शिवसर्वेक्षण अभियान आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी संवाद, संघटनेची त्या ठिकाणी संघटनेसाठी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बांधणी करायची आहे, कसं या संपूर्ण आज मागच्या आठवड्यामध्ये भगव्या सप्ताहाला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ 50,000 सभासद नोंदणीचं टार्गेट घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये हे काम त्या ठिकाणी मागच्या रविवारपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि तशा पद्धतीनं सुद्धा संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघनिहाय अनेक जबाबदार पदाधिकाऱ्यांना निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी नेमलेला आहे. विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, या सर्वांना त्या ठिकाणी आणि तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा सुद्धा भगवा सप्ताह यशस्वी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि एकंदरीत येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातल्या तिन्ही मतदारसंघावर त्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीचे आमदार कशा पद्धतीनं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याचा हा संपूर्ण एक प्रयत्न, हा एक या सगळ्या कार्यक्रमाचा हा एक मुख्य उद्देश त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं एवढंच सांगतो की येणाऱ्या या 2 महिन्यामध्ये आपण मेहनत करावी, जिद्दीनं, चिकाटीनं त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये शिवसेनेचं नेटवर्क त्या ठिकाणी उभं करावं, संघटना त्या ठिकाणी उभी करावी आणि जे काय आपण आपल्या समोर जे आव्हान आहे हे आव्हान त्या ठिकाणी आपण पूर्ण करायचं आहे. खरं तर खासदार विनायक राऊतांच्या माध्यमातून जो आमचा लोकसभेमध्ये पराभव झाला, हा पराभव काही फार मोठ्या मताधिक्याने झालेला नाही. जवळजवळ आम्ही 4 लाखाच्या वर मतदान हे या मतदारसंघामध्ये घेतलेलं आहे. पण तरी सुद्धा या पराभवाचं शल्य हे प्रत्येक शिवसैनिकाला आहे आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी या सगळ्याचा जो बदला म्हणण्यापेक्षा सगळ्यात या विधानसभेमध्ये यश मिळवून या सगळ्याचा वचपा जो आहे किंवा याच्यामधलं शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं अस्तित्व पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये तितक्याच डौलानं, तितक्याच ताकदीनं, तितक्याच अभिमानानं उभं करण्याचा प्रयत्न हा शिवसैनिकांच्या सगळ्या आमच्या नेते, आमचे या जिल्ह्याचे, या राज्याचे, महाराष्ट्राचे, देशाचे सचिव, खासदार, माजी खासदार विनायक राऊत आहेत. या जिल्ह्याचे आमदार आमचे सहकारी तरुण वैभवजी नाईक साहेब आहेत आणि या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणबाई दुधवडकर आहेत, उपनेते गौरीशंकर आहेत आणि त्याचबरोबर जी सगळी जिल्ह्यातली जी फळी आहे ही संपूर्ण फळी या सगळ्या कामासाठी त्या ठिकाणी जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत आणि जबाबदारी स्वीकारून या जिल्ह्यामध्ये एक नवचैतन्य शिवसेनेमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न, जनतेच्या प्रेमातनं आणि आशीर्वादातनं हा एक प्रयत्न आमचा या निमित्तानं राहणार. खरं तर आमदार या शिवसेना सचिव आणि नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर साहेब या जिल्ह्यामध्ये आल्यामुळे एक उत्साहाचं वातावरण त्या निमित्तानं एक निर्माण होणार आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा थेट संवाद किंवा थेट संपर्क हा इथून पुढच्या काळामध्ये मिलिंदजी नार्वेकर याच्यामध्ये असल्यामुळे शिवसेनेला एक बळकटी, एक ताकद त्या निमित्तानं मिळणार आहे आणि त्याच्यातनं खरं तर संघटनेमध्ये एक चैतन्य त्या ठिकाणी येईल. कारण एकीकडे खासदार विनायक राऊत या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत, दारूभाई संपर्क प्रमुख म्हणून स्वीकारतात, आमदार वैभव नाईक त्या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत. पण त्याचबरोबर आता नव्या आमदारांच्या माध्यमातून, सचिवाच्या माध्यमातून, मिलिंदजी नार्वेकर यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शिवसेनेला त्या ठिकाणी संघटनात्मक त्या ठिकाणी बळकटी ही मिळणार.
बांदा दाणोली मार्गावर सरमळ इथं एका रात्रीत उभारलेल्या श्रीदेव सपतनाथ देवस्थानात दुसरा श्रावणी सोमवार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। सरमळ येथील सपतनाथ मंदिर एका रात्रीत बांधण्यात आलं होतं। गोव्यातील एका भाविकाच्या द्वारे हा संकल्प पूर्णत्वास आला। पांडवकालीन असलेलं हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं अशी आख्यायिका आहे। दुसरा श्रावण सोमवार या ठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला। सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी कणकवली देवगड वैभववाडी ह्या मतदारसंघासाठी जनता दरबार आयोजित केलेला होता आणि ह्या मतदारसंघाच्या सगळ्या आज आलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनी पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून हा जो काही जनता दरबार आयोजित केलेला होता प्रत्येक टेबलावर प्रत्येक अधिकाऱ्याकडे जाऊन जे काही त्यांचं समाधान करण्याचं काम पालकमंत्री साहेबांनी या जनता दरबारच्या निमित्ताने केलेलं आहे। त्यासाठी मी परत एकदा त्यांचं मनापासून आभार मानतो। जे काय आज पालकमंत्री साहेबांकडे आलेले आहे त्यांनी हे हा पदभार स्वीकारल्यानंतर आमच्या या मतदारसंघाकडे भरघोस अशी निधी म्हणजे तो आकडा सांगता कदाचित आजचा दिवस संपेल एवढं भरघोस निधी आमच्या ह्या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिलेला आहे। आणि आजही आलेल्या अर्जांमध्ये प्रत्येक अर्जाला न्याय देण्याचं काम सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी आता ह्या निमित्ताने केलेलं आहे। जे काही धोरणात्मक निर्णय आहेत त्यालाही न्याय ते निश्चित पद्धतीने देतील एवढा ठाम विश्वास मला ह्या निमित्ताने आहे। म्हणून माझ्या मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने मी त्यांना आभार म्हणून एक पुष्पगुच्छ मी आता इथे देतो आणि त्यांचे आभार मानतो। भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या वतीनं भव्य दिव्य स्वरूपात नारळी लढवणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय। पुरुष गटासाठी 1 लाख पारितोषिक आणि महिलांसाठी फ्रीज, वॉशिंग मशीन, सोन्याची नथ यांसह आकर्षक बक्षिसांची खैरात करण्यात आली आहे। भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नारळी पौर्णिमा उत्सव 2024 याविषयी आज आपण एकत्र जमलेलो आहोत। हिंदू संस्कृतीमध्ये नारळी पौर्णिमा हा खूप मोठा सण मानला जातो आणि आपल्या ह्या किनारपट्टीचे असलेले मच्छीमार बांधव असतील किंवा पर्यटन व्यावसायिक असतील तर खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्गाच्या व्यावसायिक बाजारपेठेची सुरुवात या दिवसापासून होते। रक्षाबंधनाचा पवित्र सण या दिवशी साजरा केला जातो। भारतीय जनता पार्टीच्या कुडाळ मालवण विधानसभेचे प्रमुख सन्माननीय श्री निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमासाठी ह्या नारळी पौर्णिमा कार्यक्रमासाठी एक स्पर्धा आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित करत आहोत। ज्या स्पर्धेचं नारळ लढवणे स्पर्धा ज्याचं प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये असणार आहे। जी आपली हिंदू संस्कृती आहे आणि ही संस्कृती स्थानिक पातळीवर देशविदेशापर्यंत पोहोचावी आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा होणार आहे नारळी पौर्णिमा उत्सव। त्या दिवशी प्रथम पारितोषिक हे जे आहे ते 1 लाख रुपये असेल। त्याच्यानंतर इतर आकर्षक पारितोषिके देखील असणार आहे। ह्या नारळी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने मालवण बंदर जेटी येथे हा कार्यक्रम आयोजित केला जाणार असून साधारण ह्या कार्यक्रमाची सुरुवात
दुपारी 3 वाजता सन्माननीय श्री निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून त्याच्या उद्घाटनाने ह्या कार्यक्रमाची सुरुवात होईल। त्याचबरोबर महिला वर्गासाठी देखील नारळ लढवणे ही स्पर्धा आयोजित केली असून ह्या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक जे असेल त्याच्यामध्ये 1 नंबरचा पारितोषिकाला फ्रीज तसेच सन्मान चिन्ह, 2 नंबरचं पारितोषिक जे असेल त्याच्यामध्ये वॉशिंग मशीन आणि सन्मान चिन्ह, आणि 3 नंबरचं पारितोषिक असेल ते फॅन आणि सन्मान चिन्ह, अशा स्वरूपाची बक्षिसं महिला नारळ लढवणे स्पर्धेमध्ये असणार आहेत। त्यानंतर उपस्थितांमध्ये लकी ड्रॉ काढून देखील 3 प्रमुख बक्षिसं ठेवली जाणार आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं बक्षीस असेल सोन्याची नथ, दुसरं बक्षीस असेल चांदीचा करंडा आणि तिसरं बक्षीस असेल चांदीचा छल्ला। तसेच ह्या कार्यक्रमासाठी ज्या महिला अगोदर सुरुवातीला जे 100 लोक ह्या नारळ लढवण्या स्पर्धासाठी रजिस्ट्रेशन करतील तर त्या पहिल्या 100 महिलांसाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक विशेष गिफ्ट ह्या 100 महिलांसाठी असणार आहे। एकंदर हा कार्यक्रम आपल्या संस्कृती आणि आपली जी हिंदू संस्कृती आहे ही डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे। त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या सोबत तारकर्ली पर्यटन संस्था असेल किंवा रिक्षा चालक मालक संघटना असेल, तसेच पर्यटन व्यावसायिक महासंघ दरवर्षी जी रिक्षा रॅली आयोजित करतो त्या रिक्षा रॅलीच्या ज्या रिक्षा रॅली ही भरड नाक्यावरनंच जी नेहमीप्रमाणे बंदर जेटीवर येते, तर सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून देखील आकर्षक बक्षिसं देखील त्या रिक्षा रॅलीसाठी आयोजित केली आहे, ज्याच्यामध्ये उत्कृष्ट रिक्षा सजावट स्पर्धा, पर्यटन संस्कृती रिक्षा रॅली उत्कृष्ट सजावट स्पर्धा म्हणून प्रथम पारितोषिक जी रिक्षा सजावट स्पर्धेसाठी आहे त्याच्यात प्रथम पारितोषिक हे 15,000 रुपयाचं असणार आहे, द्वितीय पारितोषिक हे 10,000 रुपयाचं असणार आहे आणि तृतीय पारितोषिक हे 5,000 रुपयाचं असणार आहे आणि उत्तेजनार्थ 2 पारितोषिक दिले जाणार आहे। त्यानंतर राजकोट किल्ला पर्यटनदृष्ट्या डेव्हलप झाला आहे आणि त्या ठिकाणी देखील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि संस्कृतीच्या दृष्टिकोनातून विविध उपक्रम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेतले जात आहेत। त्याच्या माध्यमातून देखील एक नारळ लढवणे स्पर्धा होते, त्याच्यात देखील सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून त्या स्पर्धेला देखील पहिलं जे बक्षीस आहे तिथे लावलेलं 21,000 रुपये ते बक्षीस देखील सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे। एकंदर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सांस्कृतिक असलेल्या हा नारळी पौर्णिमेचा उत्सव ह्या सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टी मालवणच्या माध्यमातून एक जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्याचं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे आणि ह्यासाठी जी सुरुवातीचे 100 महिलांचं रजिस्ट्रेशन आहे त्याच्यासाठी काही नंबर हे म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय मालवण इथे नाव नोंदणी करू शकतात। तसेच तो नंबर मी आपलं शहर मालवण शहर अध्यक्ष महिला आहेत चारू अन्वेषा आचरेकर म्हणून, तर त्यांचा जो नंबर आहे 8180966833 यांच्याकडे आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे। तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जे रजिस्ट्रेशनसाठी जो नंबर आहे तो तन्वी परब म्हणून या ठिकाणी कार्यालय प्रमुख आहेत, ज्यांचा नंबर आहे 7588117805। तसेच पुरुषांची जी नारळ लढवणे स्पर्धा आहे ज्याचा ललित चव्हाण हे आमचे युवा मोर्चाचे प्रमुख आहेत, त्यांचा नंबर आहे 9096728048। त्या नंबरवर संपर्क साधून ह्या नारळ लढवणे स्पर्धेमध्ये स्पर्धकांनी सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी मालवणच्या वतीने आपण करत आहोत। सदर स्पर्धा ही सन्माननीय या कुडाळ मालवण विधानसभेचे प्रमुख श्री निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून होत आहे
आणि जसे काय पुढचे वेळोवेळी अपडेट असतील तसेच आम्ही आपल्याला कळवण्यात येईल. आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण ही योजना आणि त्याची कारवाई पूर्ण झालेली होती. त्याची सुरुवात आणि त्याची तालुकाने ही माहिती आणि छाननी या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम हे सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून पूर्णत्वाच्या दिशेने जाणं हे अत्यंत गरजेचं होतं. आता मला सांगायला आनंद होतो की या सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा तालुकावाईज सावंतवाडी जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज 24,890 आले होते. त्यापैकी पात्र अर्ज ज्याला म्हणतो आपण ते 23,303 हे अर्ज आलेले आहेत. त्यामुळे या सर्व जोडापाडमध्ये 7,399 अर्ज आले होते. 7,006 अर्ज हे पात्र झालेले आहेत. वेगवेगळ्यामध्ये 16,561 अर्ज आले होते. त्यामध्ये 16,298 अर्ज प्राप्त झाले आणि कुडाळमध्ये 28,229 अर्ज आले होते. 27,454 अर्ज पात्र झालेले आहेत. कणकवलीमध्ये 23,508 अर्ज आले होते. त्यामध्ये 22,497 अर्ज पात्र झाले. देवगडमध्ये 22,295 अर्ज आले होते. त्यापैकी 21,657 अर्ज हे पात्र झाले. वैभववाडीमध्ये 8,421 अर्ज आले होते. त्यापैकी 8,032 एवढे अर्ज हे पात्र झाले. मला सांगायला आनंद होतो की तुमच्याकडे आलेले अर्ज 1,50,383 प्रशासनाकडे होते आणि आज दिनांक मला 10 जे अर्ज प्राप्त झाले आणि त्यामध्ये पात्र झालेल्या अर्जांची संख्या जी आहे ती 1,44,874 एवढी आहे. त्यामुळे या सगळ्या अर्जांच्या व्यतिरिक्तपणे अर्ज आज प्राप्त झाले. अजूनही ज्यांचे अर्ज येणार आहे आलेल्या अर्जांची छाननी पात्रता ही प्रक्रिया ही अविरतपणे सुरू राहणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. पण जे अर्ज झाले पात्र झाले त्या योजनेच्या माध्यमातून लवकर त्या सगळ्या योजना आणि योजनांची सर्व माहिती जी आहे ती माहिती काय आधारे तुम्हाला देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा त्या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे. वेगवेगळ्या प्रलंबित असणाऱ्या विषयांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्याची सर्वांना कल्पना आहे. अनेक सुखदुःखामध्ये हे सरकार ठामपणे उभं राहिलं. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, बाळगुरुदार असतील त्या सर्वांना न्याय देण्याचं काम या सरकारने केलं. काही अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न हेही सोडवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं हेही आपल्याला कल्पना आहे. ते एक गोष्ट फार महत्वाची काय तर या सगळ्या विषयांमध्ये ही संपूर्ण देशभरामध्ये असणारी परिस्थिती आणि महाराष्ट्रामध्ये असणारी परिस्थिती लक्षात घेतात. जनतेच्या सामान्य प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका ही शासन आणि प्रशासनाची आहे. हे वारंवार आपण सिद्ध करत असताना सुद्धा कुठेतरी उगाच कोणी ना कोणीतरी वेगळ्या दिशेला प्रशासन ठप्प आहे, ते काम करत नाही, अशा भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने म्हणताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतं. आणि म्हणून कोकणामध्ये आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय
दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला सर्वांना माहिती की हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये असणारे अनेक प्रश्न हे ते सातत्याने मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करतात. आता झालेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा संपूर्ण जनतेने, कोकणातल्या जनतेने त्यांच्यावरती जो विश्वास दाखवला आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे सातत्याने या सगळ्या विषयामध्ये या प्रश्नांची उचल ही जनसामान्यांपर्यंत होणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून या जनता दरबाराच्या माध्यमातून 42 असे विभाग, त्या 42 विभागांमध्ये असणाऱ्या विविध समस्या यासाठी सातत्याने आपण गेले काही दिवस आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक विधानसभा न्याय या प्रश्नांना न्याय देण्यासाठी सगळ्यांना आवाहन केलं. यामध्ये महसूल विभागाकडे प्राप्त जे अर्ज होते ते 24 अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी 18 अर्ज जे आहेत ते आजच त्यांना निकाली काढण्यात आम्हाला यश आहे. त्याचं निराकरण करणं ज्याला आपण म्हणतो हे निराकरण आज झालेलं आहे. आणि उर्वरित जे आहे ते सुद्धा लवकरात लवकर त्यांच्यामध्ये प्रत्येक अर्ज न्याय त्याचं सुद्धा समाधान येणाऱ्या काळात केलं जाईल. तेला आणि नगरविकास या माध्यमातून 7 अर्ज आले होते. त्यापैकी 7च्या 7 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. MSCB, ST आणि BSNL यांचे 8 अर्ज आले होते. त्या 8 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. MSCBचे बरेच प्रश्न हे प्रलंबित आहेत. त्या अधिकाऱ्यांना सुद्धा एक टाइम ऑफ पिरियडमध्ये आपण हे कधीपर्यंत पूर्ण करणार आहोत आणि त्याला कलेक्टर साहेबांनी त्याची रोजचा त्याचा आढावा घ्यावा अशा पद्धतीचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. PWD, पाटबंधारे आणि हायवे याचे 9 अर्ज प्राप्त झाले होते. त्याच्या 9च्या 9 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. पोलीस विभागाचे 2 अर्ज आले होते आणि 2 पैकी दोन्हीच्या दोन्ही अर्जांचं निराकरण झालेलं आहे. त्यापैकी एक महत्वाचा आपल्या माध्यमातून पत्रकार इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यापैकी एक प्रश्न जो आहे तो आपल्या पिढीजात आपल्याकडे असणारं शेतीसाठी जी बंदूक आहे, वडिलांच्या किंवा त्यांच्या आजोबांची असणारी बंदूक ती आमच्या नावावरती होत नाही असं जे सांगितलं. खरं तर त्या विषयामध्ये पोलीस विभागाशी जेव्हा बोललो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये छोटा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये 3,500पेक्षा 4,500 प्रमाणे या ठिकाणी आहे. 150 जण जे आहेत त्यांची असं प्रलंबित आहे. त्याची प्रक्रिया जी अशी आहे की आपण ते शस्त्र जे आपल्या नावावरती मागतो तर त्यांनी ते नव्याने अर्ज करणं, स्वतःचा नव्याने अर्ज करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि नव्याने अर्ज केल्यानंतर नव्याने अर्जाची मंजुरी ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला तर शस्त्र जे आहे ते आपल्या नावावरती केलं तर मला वाटतं त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल. तो आपल्याला करावं हे आपण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं. ग्रामविकास माध्यमातून 16 अर्ज प्राप्त झाले होते. 16च्या 16 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. ऍग्रिकल्चर आणि हेल्थचे 5 अर्ज आले होते. त्या 5च्या 5 अर्जांचं निराकरण झालंय. मत्स्य पथक आणि नियोजन यांचे 3 अर्ज आले होते. त्यापैकी 3 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. समाज कल्याण विभागाचे 2 अर्ज आले होते. त्या दोन्हीच्या दोन्ही अर्जांचं निराकरण झालेलं आहे. नगररचना, घरभूमी, ग्रामसडक आणि त्याचबरोबर
असणारे विभाग त्यामध्ये 6 अर्ज आले होते. त्यामध्ये 6 पैकी 4 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. एकंदरीत या संपूर्ण आजच्या जनता दरबारामध्ये 78 टोटल अर्ज आले होते. 78 पैकी 74 अर्जांचं निराकरण झालेलं आहे. उर्वरित सर्व विषय आपल्याला लोकांचे महत्वाचे आहेत, तेही त्यांचं निराकरण हे लवकरात लवकर होईल. यामध्ये महत्वाचा जो विषय आहे तो ग्रामसडक आणि पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या संदर्भात आला. त्या संदर्भात सुद्धा अधिकाऱ्यांशी बोललोय. अधिकाऱ्यांना सचिव लेवलवरती त्यांनाही आणि या अधिकाऱ्यांना दोघांनाही सांगितलं की ते लवकरात लवकर त्याची जी की त्यामुळे वर्क ऑर्डर होत नाही असं जे सांगितलं तर ते लवकरात लवकर वर्क ऑर्डर मान्य म्हणून जे अधिकारी सचिव आहेत त्यांना आपण ऑलरेडी सांगितले. त्यामुळे त्याही संदर्भात पीएमजीचा जो विषय तो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. अधिकारी नसल्यामुळे तो त्यांना मार्गस्थ करण्यासाठी आपण त्यांना निर्देश हे आज दिले गेले. त्या व्यतिरिक्त आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम योजनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याला 9,859 एवढा टार्गेट दिलेला आहे. त्यामुळे एवढ्या लोकांची नियुक्ती आपल्याला करता येऊ शकते. पण आतापर्यंत फक्त 1,024 पदे विभागाने आपल्याला कळवली. माझी आपण सर्व विभागातील प्रमुखांना विनंती आहे की आपण तात्काळ आपापल्या विभागातील असणारी सर्व पदे जी आहेत ती पदं आणि त्याची रिक्वायरमेंट ही आपल्याला तात्काळ कळवायची. गेल्या वेळी मी आपल्याला सांगितलं हा अत्यंत या सरकारला असणारा महत्वाचा विषय आहे. रोजगाराची निर्मिती करणं हा जो विषय या जिल्ह्यामधला या जिल्ह्यामध्ये याला प्राधान्य देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण हे तात्काळ करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. आपण सर्व मी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या जिल्ह्यामध्ये असणारी सरकारी यंत्रणा आणि प्रशासन ही दोघांनी हाताहात घालून जर काम केलं तर जिल्ह्याच्या गतिमान प्रशासन म्हणून आपल्याला कशा पद्धतीने पुढे जाता येतं ही आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्याला लक्षात येत आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी ज्यावेळेला होते त्यावेळेच्या काळामध्ये त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय हा त्यावेळेच्या काळात घेतला होता. कातकरी समाज की जनजातीमधला असणारा हा समाज यांच्या स्वतःच्या जमिनी नसल्यामुळे त्यांना जमिनी देऊन त्याच्यावरती त्यांच्या हक्काची घरं असावी की ज्यामुळे त्यांचं स्थलांतर थांबावं असा त्यावेळेच्या काळात घेतला गेलेला हा निर्णय होता. परंतु तेव्हापासून आजपर्यंत जागेअभावी आपल्याला हा निर्णय घेता येत नव्हता. परंतु आपल्याला माहीत आहे की आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गातील असणारा प्रत्येक जण की जो ज्याच्या असणाऱ्या अनंत अडचणी या काही असू शकतात या सर्वच्या सर्व अर्ज आणि या सगळ्या गोष्टी आपण तात्काळ या सगळ्या गोष्टीला कुठेतरी निराकरण करणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि 67 लोक ही तात्कालिक समाजाची की जे गेल्या अनेक वर्ष आपल्या घरापासून वंचित राहत होते. आम्ही त्यांना आता एक जागा आमच्याच अखत्यारीत असलेली माझ्याच अखत्यारीत असलेली जागा त्यांना तात्काळ दाखवली आणि मी प्रशासनाचाही फार आभार मानतो. आमचे CEO आणि कलेक्टर या सगळ्यांनी सुद्धा त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय घेऊन त्यांना आवश्यक असणारी त्या ठिकाणची घरं ही तात्काळ येणाऱ्या काळामध्ये 7 दिवसामध्ये आपण ती मंजूर करावी की जेणेकरून या कातकरी समाजाचा असणारा सिंधुदुर्गामधला असणारा जो प्रश्न होता तो आज या जनता दरबाराच्या माध्यमातून आज निकाली निघाला हे मला सांगायला आनंद होतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमदार
माननीय नितेश राणे साहेब, जिल्हाधिकारी माननीय आणि सर्व आपण उपस्थित, आज जो जनता दरबार आमच्या निवेदनामध्ये पण आम्ही म्हटलेलं आहे की जो जनता दरबार आहे त्या जनता दरबारला आमच्या आदिवासी बांधवांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कदाचित ते शुभेच्छाच्या याच्यामधूनच आज जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन केलं की वर्ष हा आठवडी समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातला भूमी बेघर आणि कुठल्याही सगळ्या संकटाला सामोरं जातोय. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे दखल घेतली जात नव्हती. आज पालकमंत्री साहेबांकडे ही व्यथा आम्ही प्रकट केली, मांडली. शासन म्हणतोय जमीन नाही आहे, सरकारी जमीन नाही आहे, तिथे कोणी नाराजीच नाही आहे काश्मीर समाजाला. पण आज पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हा अर्ज निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या सुरक्षितल्या असलेल्या जमीन आपल्या स्वतःची ओसरगावावरून अवघ्या 500 मीटरवर अंतरावर असलेली जमीन जवळजवळ 70 ते 75 कुटुंबांना तिथे घर बांधण्यासाठी आज मंजूर केली आहे. मी संपूर्ण जिल्ह्यातल्या काश्मीरी आदिवासींच्या वतीने पालकमंत्री साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देऊन त्यांना आज जिल्ह्याचं पालकमंत्री सांभाळत असताना त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काश्मीरी आदिवासींना पालकत्वासारखं त्यांना आपल्या पोटाशी आपली जमीन देऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं. मी संपूर्ण जिल्ह्याच्या आदिवासीच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. पुढच्या वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद. माझा वेंगुर्ला यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या उत्सव रानभाज्यांचा या रानभाजी स्पर्धा आणि प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. सलग 7 वर्ष ही स्पर्धा संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात येते. यावर्षी भरड धान्य प्रदर्शन या कार्यक्रमात करण्यात आलं होतं. माझा वेंगुर्ला संस्था यांच्या वतीने येथील स्वामिनी मंडपम इथं आयोजित उत्सव रानभाज्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माझा वेंगुर्ला अध्यक्ष उद्योजक शेट्ये, प्राध्यापक धनश्री पाटील, वनस्पती शास्त्रज्ञ आणि निवृत्त प्राचार्य कोल्हापूर डॉक्टर मधुकर बाचुळकर, विविध रानभाज्या आणि औषधी वनस्पती माहितीगार संकलक राजा शृंगारे, खर्डेकर महाविद्यालयाच्या महिला विकास कक्ष प्रमुख डॉक्टर मनीष मुजुमदार आदी उपस्थित होते. या रानभाजी स्पर्धेत 51 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी भरड धान्य प्रदर्शनही ठेवण्यात आलं होतं. या उत्सव रानभाज्यांच्या कार्यक्रमात लाजरीचं सरबत, एरंडलाचा चहा, टायकाळा मोमोज, सुरणाच्या पाल्याचे पॅटीस, शेवग्याच्या शेंगांचं सूप, कुरडूच्या वड्या, भरलेली फागली, अळूगाठीचे पिठले, भरड धान्य पुलाव, वरी भृंगारज पुलाव, शेवग्याची भजी, कुडाच्या शेंग्यांचे लॉलीपॉप, टायकाळापासून ढोकळा, वरीचे गुलकंद मोदक, नाचणी ज्वारी पातोळ्या, औदुंबराच्या फळापासून पदार्थ, नाचणीचा ढोकळा, ज्वारीचं नानकट, पंचरस सूप आदी स्पर्धकांनी बनवलेल्या रानभाज्या पाककृती पाहायला मिळाल्या.
भाजी या स्पर्धेचं परीक्षण खर्डेकर महाविद्यालयाचे प्राध्यापक विवेक चव्हाण, आयुष मंत्रालय पुरस्कार प्राप्त डॉक्टर भूषण काळे, आयुर्वेदिक डॉक्टर शीतल गुल्हाणी यांनी केलंय. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक प्रशांत आपटे यांनी केलं. या स्पर्धेत रानभाजी पाककृती गटात सेजल मंगेश कालेकर टायकाळ्याची भाजी आणि पराठे प्रथम, सानिका सचिन नाईक रानभाजी पुलाव शतावरी इडली द्वितीय, विधी भिवा नाईक सुरणाचे पॅटीस तृतीय, तर दिव्या सुनील गावडे भरलेली करटोली यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावले. रानभाजी आणि भरड धान्य गटात अश्वेता अभिजित माडकर नाचणीचं हेल्थ ड्रिंक प्रथम, सुजाता गुरुनाथ साटम औदुंबरांच्या झाडापासून पक्ष्यांचं घरटं द्वितीय, वैजंती दिगंबर राणे रानभाजी आणि भरड धान्य भाजी तृतीय, वैष्णवी विठ्ठल शिंदे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावले. तसेच भरड धान्य पाककृती गटात देसाई टायकाळ्याची टिक्की आणि भरड धान्याचा पुलाव प्रथम, प्राची अरविंद गोरे बरीचे गुलकंद मोदक द्वितीय, साई रामकृष्ण पोकळे नाचणीचा केक तृतीय, तर पूर्वा जीवन परब यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. सर्व सहभागी स्पर्धकांचा तसेच माझा वेंगुर्ला टीमचा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वतीनं जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी भेट वस्तू देऊन सन्मान केला. आणि तुमची काही कल्पनावर असतात ना, ती कल्पना घेऊन या, त्याचं आपण नियोजन करूया आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची प्रदर्शनं म्हणा की बाकी काहीतरी प्रोग्राम जर करूचे असले तर करूया. आपल्या या ठिकाणी असलेली जी जैवविविधता आहे ती खूप प्रचंड स्वरूपात आहे आणि या जैवविविधतेचं प्रदर्शन म्हणूया किंवा त्याची माहिती म्हणूया आपण, ही पुढच्या पिढीला होणं गरजेचं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला शाश्वत ग्रामीण विकास करायचा असेल तर आपण मागील 10 वर्षाचा कालखंड बघितला, तो शाश्वत ग्रामीण विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेणारा दिसतो आपल्याला. मी मुद्दाम आपल्याला सर्वांना अपील करेन की कोकणातला हा भाग आहे आणि आपल्या अवतीभोवती कंदमुळं सुद्धा भरपूर आहेत आणि आपण ती आहारामध्ये वापर करताय. कोकणाच्या बाहेरच्या लोकांना कंदमुळांच्याबद्दल फारशी माहिती नाही आहे, कारण ते कधीही त्याचा वापर करत नाहीत. त्याचाही आपल्या कंदमुळांचा, आपल्या वनस्पतींचा आणि रानभाज्यांचा समाजामध्ये प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपण कंदमुळांचं सुद्धा प्रदर्शन भरावं अशी माझी इच्छा आहे. मला आपण इथं बोलायला संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानतोय. धन्यवाद. मला सांगायला आनंद वाटतो की गेली 7 वर्ष प्रामुख्याने हा रानभाजी महोत्सव घेतला जातो. हा ज्यावेळी 7 वर्षापूर्वी घेतला गेला तेव्हा मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदाच आमच्याकडे घेतला गेला आणि त्यानंतर त्याचं जणू काही पेव फुटलेलं आहे. आता ठिकठिकाणी हा रानभाज्या महोत्सव चालत असतो आणि होत असतो. त्या पाहून खूप बरं वाटतं. आमची जी टीम आहे माझा वेंगुर्लाची, ही आपल्या खिशातूनच सर्व काही काढून हे उपक्रम करत असतात. परंतु काही वेळा असं होतं की काही मोठी बक्षिसं असतात किंवा काही मोठ्या वस्तू द्यायच्या असतात, तर त्या देण्यासाठी आपणहून काही प्रायोजक पुढे येतात, कारण त्यांनी आमचं माझा वेंगुर्लाचं कार्य पाहिलेलं आहे आणि ते पुढे आलेले प्रायोजक आपणहून मदत करतात. त्यांचाही मी या प्रसंगी आभार व्यक्त करू इच्छितो. इटसेल्फ इज अ बटरफ्लाय पार्क, रानभाज्याचं हब, ज्या खूप कमी ठिकाणी शिल्लक आहेत. इचलकरंजीहून आलेले डॉक्टर सकाळी आपल्याबरोबर होते, तर ते म्हणाले आमच्याकडे ह्या नाहीच जगणार. त्यांनी प्रयत्न पण करून बघितला, तर त्याच्यासाठी लागणारं जे वेस्टर्न घाट्सचं जे पोषक वातावरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आपल्या सगळ्या कोकणवासियांची ही जबाबदारी आहे की ती बायोडायव्हर्सिटी, ती इकोसिस्टीम तशीच्या तशी शाबूत ठेवणं. आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं मी अनुभवते. माझा वेंगुर्ला पार पडतंय. आता मी पण त्यांचीच एक सदस्य म्हणून सामील व्हायला मला अगदी अभिमान वाटतोय. तर स्पर्धकांनी सुद्धा हे असंच चालू ठेवावं. गोष्टी ह्या माध्यमातून होत आहेत, जसं आठवणीतले खेळ सुद्धा अतिशय चांगली ॲक्टिव्हिटी माझा वेंगुर्लातर्फे होत असती. तर या सगळ्याचं एक आव्हान सगळ्यांना करते की ह्या अशा उपक्रमामध्ये सहभागी व्हा. तुमच्याबरोबर आणखी पुढच्या वेळी
नवीन विद्यार्थी ह्यावेळी आमचे विद्यार्थी पण बरेचसे सहभागी झालेले आहेत. आकडा जरी मोठा नसला तरी त्यांचा तो इंटरेस्ट खूप महत्त्वाचा आहे आणि ते असंच वृद्धिंगत होऊ दे, मल्टिप्लाय होऊ दे. त्यामुळे सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की ज्यांना कोणाला माझा वेंगुर्ल्यातून समाजकार्य करायची इच्छा असेल त्यांनी आमच्या क्लबला जॉईन व्हावं. सचिन वालवकरने मगाशी मला एक गोष्ट सांगितली, ती पुढच्या वर्षी करण्याचा एक मानस आम्ही ठरवतोय की हा जो आम्ही कार्यक्रम केला तो पुढच्या वर्षी जरा भव्य दिवस स्वरूपात करायचा आहे, की ज्या ठिकाणी फूड फेस्टिवल आपण घ्यायचं, रानभाजीचं आणि आपल्या मिलेटचं एक फूड फेस्टिवल घ्यायचं आणि त्याला हाच सीझन उपयोगी होईल आणि असे स्टॉलच लावायचे आहेत आणि प्रत्येकाने स्टॉल आपापल्या पदार्थांची विक्री करायची आहे. असा एक मोठा आणि त्यात साधारण 2 ते 3 हजार लोक त्या कार्यक्रमाला हजर असतील असा एक कार्यक्रम करायचा मानस आहे. आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. असंच आपण माझा वेंगुर्ल्यातर्फे अनेक उपक्रम घेत राहू आणि सर्वांना यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माझ्या वेंगुर्ल्याचे सर्व आमची टीम लोकांना अभिभूत असं काम करत असतं, पण आपले सुद्धा आशीर्वाद हे आमच्या मागे असले पाहिजेत आणि ते असतीलच. भविष्यामध्ये सुद्धा लोकांच्याकरता ज्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीनं या लोकांसाठी समर्पित करू आणि आपण ज्या सूचना कराल त्या पद्धतीनं या भागामध्ये या क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी आपल्याला अवश्य असतील ते करू. त्याचप्रमाणे मला सांगायला आनंद होतो, खरं तर ह्या सर्व करत असताना आपल्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये असला पाहिजे आणि तो जो काय सहभाग या भागाचे आमदार सन्मान्य दीपकभाई केसरकर सुद्धा सातत्याने माझ्या वेंगुर्ल्याच्या टीमच्या मागे खंबीरपणे उभे असतात आणि या ना त्या पद्धतीनं ते मदत करत असतात आणि त्यांचं कामही आहे आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्या वेंगुर्ल्याच्या ज्या ज्या गोष्टी सांगतील त्या परिपूर्ण करत असतात. म्हणून त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपण सर्वजण या रानभाज्यांच्या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून जे सर्व स्पर्धक आलेले आहेत त्यांचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो आणि जे जिंकतील, ज्यांचा नंबर येईल त्यांना सुद्धा आनंद होईल, परंतु बाकीच्यांचा सुद्धा याच्यामध्ये आपण समाविष्ट झालात, आपण या ठिकाणी भाग घेतलात, त्यांचे मी अतिशय आभार मानतो, मनापासून आभार मानतो आणि भविष्यामध्ये असे प्रकल्प करण्यासाठी आपला उत्स्फूर्त असा पाठिंबा आमच्या माझा वेंगुर्ला या टीमला द्यावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्रावणातील दुसऱ्या सोमवारी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. 18 वर्षांनंतर श्रावण महिन्यात आलेले 5 सोमवार हा योग साधत श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं दुसऱ्या सोमवारी भाविकांनी गर्दी केली होती. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं दुसऱ्या श्रावण सोमवारी मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी गर्दी केली होती. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं भाविकांच्या सोयीसाठी दर्शन मंडप तसेच दर्शन रांगांची व्यवस्था केली होती.
भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन श्रींचं दर्शन घेता आलं. मात्र अभिषेक आणि धार्मिक विधी सोमवारी गाभाऱ्याच्या बाहेर करण्यात आले. श्रावण महिन्यात 5 सोमवार आले. दुसऱ्या श्रावण सोमवारी विधान परिषद सदस्य रवींद्र पाटक यांनी कुणकेश्वराची पूजा केली. यानंतर भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलं. तरी भाविकांनी रांगेतून दर्शन घ्यावं असं आवाहन देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वरच्या वतीनं करण्यात आलं. आम्ही कोल्हापूरहून आलोय. माझं नाव आनंदराव क्षीरसागर. आई महालक्ष्मीच्या चरणी विलीन म्हणून आम्ही आज कोकणात आलो कुणकेश्वरला. इथं आल्यावर एकदम प्रसन्न वाटते. आज श्रावणातला दुसरा सोमवार असल्यामुळे भाविकांची गर्दी पण भरपूर आहे आणि इथं येऊन एकदम असं प्रसन्न मस्त छान वाटते. दर्शन झालं, चांगलं वाटलं आणि इथं नियोजन पण चांगलं केलेलं आहे सगळं सर्व. आम्ही एक 20 जणांचा ग्रुप इथं आलेलो आहे. लहान मुलं वगैरे आणि मोठी धरून. लहान 4 आहेत आणि मोठी बाकीचे 16 आहेत. आता देवगडला जेवण करून आम्ही परत कोल्हापूरला निघणार. श्रावण सोमवार आहे, उपवास असल्यामुळं जास्त काही इथं थांबत नाही. श्रावण सोमवार म्हणून खास कोल्हापूरहून कुणकेश्वरला आम्ही दक्षिण काशी असं आमचं कोल्हापूर आहे तसं कुणकेश्वर क्षेत्र महादेवाचं क्षेत्र असल्यामुळे आम्ही इथपर्यंत खास श्रावण सोमवार म्हणून आलेलो आहे. आणि इथलं नियोजन अतिशय उत्तम आणि स्वच्छता खूप छान आहे आणि इथं झालेलं परिसर अतिशय सुंदर आहे. धन्यवाद. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचं आरोग्य अगोदरच बिघडलंय, त्याकडे धड पाहिलं देखील जात नाही. अशातच आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट घातला जातोय. जवळपास 35 कोटीची ही इमारत आहे. मात्र आहे त्या रुग्णालयाकडे दुर्लक्ष करून केवळ दुसरी इमारत बांधून काय साध्य होणार हा प्रश्न उरतोच. पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची दुरवस्था. 35 कोटींच्या नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचं आरोग्य बिघडलेलंच आहे. डॉक्टर नाहीत, स्टाफ नाही, मशिनरी नाहीत अशी अवस्था. अशातच आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट घातला जातोय. 35 कोटीची ही नवीन इमारत उभारली जाते. पण खरंच या इमारतीची गरज आहे का? नावाला इमारत उभारणार की सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार हा प्रश्न आहेच. कारण आताच्या ग्रामीण रुग्णालयात रुग्ण येताना घाबरतायत. आल्या रुग्णाला गोव्यातल्या बांबोळीलाच पाठवलं जात आहे. सुविधा नभावी याकडे पाठ फिरवली जातीये. मग आता उपजिल्हा रुग्णालय का उभारलं जातंय हा प्रश्नच आहे त्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती सुधारली, स्टाफ भरला तर बरेच प्रश्न मार्गी लागणार आहे. यावरून ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी चांगलंच सुनावलंय. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयासाठी सुसज्ज इमारत असावी त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीने त्या वेळच्या सरकारने इमारत त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जुन्या इमारतीमध्येच आताचे सरकार वैद्यकीय सेवा देऊ शकत नाही. जिल्हा नियोजनच्या निधीमधून केलेल्या निधीचा गैरवापर होऊन आज त्या ठिकाणी संपूर्ण स्ट्रक्चर
खराब झालेलं आहे. त्यातही त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाहीत, नर्सेस नाही. हे संपूर्ण आताच्या युती शासनाचे अपयश आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी निश्चितच अपूर्णावस्थेमध्ये असलेली इमारत आम्ही पूर्ण करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देऊन फक्त घोषणाबाजी न करता चांगली वैद्यकीय सेवा देण्याचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जी जुनी इमारत आहे ती सुद्धा इमारत तशीच ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. उपजिल्हा रुग्णालयात स्टाफ आला तर चांगलंच आहे, मात्र परिस्थिती जैसे थेच राहिली तर जन आक्रोश आंदोलन छेडू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते वैभव इनामदार यांनी दिलाय. दोडामार्ग तालुक्यात ग्रामीण रुग्णालय या रुग्णालयामध्ये अद्याप एकही सुविधा नाही. डॉक्टर आहेत ते एक डॉक्टर आहे आणि आता मला वाटतं 1-2 डॉक्टर आता आणले, पण त्यात जी एमर्जन्सी सुविधा पाहिजे लोकांना ती सुविधा त्या ठिकाणी नाही. डिलिव्हरीची पेशंट त्या ठिकाणी होत नाही. म्हणजे ते रुग्ण पाहिजे, आपलं डॉक्टर पाहिजे ते डॉक्टर त्या ठिकाणी नसल्यामुळे आज रुग्णाची अवहेलना त्या ठिकाणी होत्या. शुल्लक करण्यासाठी गोळ्यात रेफर केलं जातं ते गोष्टीसाठी. आणि आज या ठिकाणी दोडामार्गात 35 कोटीचे या ठिकाणी उपजिल्हा उभारते. जन आक्रोश आंदोलनाच्या यशामुळे हे 35 कोटीचे रुग्णालय या ठिकाणी उभारले जाते. पण या ठिकाणी सुविधाच नाहीत पहिलेच्या हॉस्पिटलमध्ये. आणि आता हे जे एवढं मोठं हॉस्पिटल उभारून त्या सुविधा देतील का? तसंच त्या ठिकाणी स्टाफ, जो आरोग्याचा स्टाफ, ते डॉक्टर असून दे, नर्स असून दे, काय असून दे, या ठिकाणी आतासुद्धा ठिकाणी उपलब्ध नाहीत आहेत. आता ग्रामीण रुग्णालय आणि भविष्यात हे उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा उपलब्ध होतील त्यावर प्रश्नचिन्ह आहे. तसेच रुग्णालयाबरोबर स्टाफसाठी राहण्यासाठी या ठिकाणी सुविधाच या ठिकाणी केल्या आहेत. या स्टाफसाठी राहण्यासाठी ते सुद्धा नियोजन केलेलं नाही. मग येणारा स्टाफ, येणारे डॉक्टर कुठे थांबतील हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. आता जे स्टाफ जे आहेत ते राहतात त्यांची इमारत गळती आहे, याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बनवलेला. म्हणजे ही एकंदरीत दोडामार्ग तालुक्याची आरोग्य दृष्टीने या ठिकाणी केलेली अवहेलना म्हणता येईल. आणि हा 35 कोटीचा खर्च करतायत, यात जर स्टाफ आला तर योग्य असेल. नाही तर भविष्यात डॉक्टर आणि स्टाफ आणि सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आंदोलन करावं लागेल. ही एक या ठिकाणी सरकारच्या निदर्शनास देण्याची या ठिकाणी अत्यंत गरज आहे. दोडामार्गातील या रुग्णालयाअभावी मोठा त्रास इथल्या जनतेला सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधींचं झालेलं दुर्लक्ष याला कारणीभूत ठरत आहे अशा भावना आहे. केवळ रुग्णालयाच्या इमारती बांधून लोकांचा जीव वाचणार नाही तर तशा सुविधाही उपलब्ध करायला हव्यात. आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचं नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार. लवकरच कोकण सात लाईव्ह दोडामार्ग. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पालकमंत्र्यांचं सुपरफास्ट काम. सिंधुदुर्गात मार्केट यार्ड होणार. आणि चौकुळ प्रश्नाबाबत मंत्री केसरकरांची मोठी माहिती. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.